महागाईनं 11 महिन्यांचा उच्चांक गाठलेला आहे। सलग चौथ्या महिन्यामध्ये देशाला दरवाढीचा फटका बसलाय। आणि त्याचबरोबर आखाती देशांमधून कच्च्या तेलाची आयात कमी झाल्यामुळे त्यापासून तयार होणारे डांबर हे सुद्धा बंद पडलेले आहेत। डांबर प्रकल्प बंद पडलेले आहेत। पावसाळ्यापूर्वी शहरातील खड्डे बुजवण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न सुरू केले असले तरी डांबराअभावी खड्डे भरण्याची कामं सध्या थांबवावी लागली आहेत। भूमिगत शहरातील विविध कामांसाठी रस्ते खोदलेले आहेत। जे खड्डे वर्षभर बुजवण्यासाठी महापालिका प्रशासनाने कंत्राटदार नेमलेले आहेत। मात्र युद्ध सुरू होऊन 2 आठवडे उलटल्यानंतर आता डांबरचा प्लांट बंद पडलेला आहे। त्यामुळे आता खड्डे भरण्याची कामं थांबलेली आहेत। डांबराअभावी कामं करायला कंत्राटदारांनी असमर्थता दर्शवलेली आहे।